परंतु त्या वेळेला भास्कर जाधव आणि मुख्यमंत्री साहेबांचं संभाषण चालू असायचं कधी नाही कधी तरी ते आम्हालाही माहिती होतं, परंतु आत्ता काय झालेलं आहे कल्पना नाही आहे। त्यांना जर वाटलं पटलं तर बघू, आम्ही त्याचा विचार करू। मोहित कंबोजने पण सांगितलं की ज्यावेळेस बंडखोरी झालेली होती, जे आमदार शिंदेसोबत गेलेले होते मुख्यमंत्री, त्यावेळेस भास्कर जाधवांनी सुद्धा एकनाथ शिंदे यांना 100 वेळा फोन केलेला, या गोष्टीमध्ये किती तथ्य आहे? तथ्य आहे, तथ्य नाही म्हणता येणार नाही आहे। परंतु आता मोहन कंबोज आणि नरेश म्हस्के यांच्याकडे काय वेगळी माहिती असू शकते, परंतु त्यावेळेला भास्कर जाधव आणि मुख्यमंत्री साहेबांचं संभाषण चालू असायचं कधी नाही कधी तरी ते आम्हालाही माहिती होतं, परंतु आत्ता काय झालेलं आहे कल्पना नाही आहे। त्यांना जर वाटलं पटलं तर बघू, आम्ही त्याचा विचार करू। भास्कर जाधवांना तुमच्या गटात येण्यास तुमचा विरोध होता का, तुमच्या काही आमदारांना? नाही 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 नाही, असा काही विरोध नव्हता। म्हणजे आमची संख्याबळ वाढवायचं होतं तर आम्ही विरोध कशाला करू? कोण सांगत असेल तर ते चुकीचं आहे, विरोध काय नव्हता। आज खरं तर एसटी आणि अंगणवाडी सेविकांचं देखील आंदोलन आहे। एसटीचा ज्यावेळेला मुद्दा होता त्यावेळेला तुम्ही सत्ताभरांमध्ये खरं तर सत्ताधारी होता, आता देखील तुम्ही सत्ताधारी आहात, नेमकी कशा प्रकारे हा तिढा सोडवला जाऊ शकतो? आज पर्यंत आंदोलनावरती बसले आहेत हा आमच्या विचाराधीन आहोत। ज्या आमच्या आशा सेविका आहेत, अंगणवाडी सेविका, ज्या खरोखर की त्यांचं मानधन कमी आहे आणि त्यांना ते वाढून मिळावं या मताशी आम्ही सहमत आहोत, आणि त्या विचाराधीन आमचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आहेत आणि त्यातून तोडगा निश्चित निघा काढला जाईल। विधानसभा आणि विधानपरिषदमध्ये ज्याप्रमाणे तुम्ही सगळे बदल करत आहे, प्रदोत बदलत आहे, चिठ्ठी बदलत आहे, त्याचप्रमाणे आता लोकसभा आणि राज्यसभेमध्येही सगळे खासदारांची बदली होणार आहेत का? कारण अनेक जे आहेत ते ठाकरे गटाचे खासदार आहेत, त्यांच्याकडे सर्व जबाबदार पद आहे, ते आता हळूहळू सुरू झालेलं आहे। कारण मेन नाव येणं आणि चिन्ह येणं हे महत्त्वाचं होतं, ते झालेलं आहे आणि त्याच्यामुळेच आता हे बऱ्यापैकी बदल होत चाललेले आहेत आणि मग वरच्या पण म्हणजे संसदेमध्ये पण ते बदल अपेक्षित आहेत, ते होतील। मामला वैसा कुछ नहीं, अगर सूचने के नाम पे पर और उनके निशाने के ऊपर जाकर चुन के आए हैं तो वो हिसाब से हम लोग ने किया है और वो चालू रहेगा। सर आपने सुप्रीम कोर्ट में कहा था कि कोई भी व्हिप लागू नहीं किया जाएगा, लेकिन कल व्हिप लागू किया? कार्रवाई करने का नहीं, व्हिप लागू नहीं होने का मतलब नहीं, कार्रवाई नहीं करने का, हम लोग कार्रवाई कुछ करते नहीं। हम खाली व्हिप नॉर्मल जो व्हिप है वो दिया है या तुम लोग सब हाजिर रहने का ये बात है। ऊपर विपल बजोरिया उसका जून महीने में भास्कर जाधव जो फिलहाल अभी उद्योग के साथ में है वो भी आप लोगों के साथ आने को तैयार थे, लेकिन किसी कारणों से वो नहीं आ पाए, ऐसा दो अलग अलग लोगों ने दावा किया है, इस पे क्या सच्चाई है? वो कुछ पता नहीं, उसके दिल में आना है तो हमारा दरवाजा खुला है, अगर जो आते तो उनको हम लोग समाविष्ट करके ले लेंगे। जून में उनके आने की तैयारी थी, जून में आने वाले थे, बात हुई थी उनकी? जून में तो ये हुआ सब मामला, तो जून में क्या अभी अगले जून में आता है तो देखता है, लेकिन पहले जून में तो हम लोग सब गए ना 20 जून में, तो वो टाइम तो हमारे साथ नहीं आया। देखते, कोशिश तो चालू है, अभी वो जो 15 बचे हैं उसमें से ही कई आने का चांसेस लग रहा है और वो हम लोग देखेंगे। देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राइब करा, तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका।